हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मस्तपैकी असे गुलाबजाम बनवलेले आहेत. तर इन्स्टंट रेसिपी मी बनवलेली आहे, मस्त रसरशीत असे गुलाबजाम. तर हे मी कशा पद्धतीने बनवले, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर काही करायची गरज नाही आहे. तर फटाफट मार्केटमध्ये जायचं आणि इन्स्टंट प्रेमिक्स घेऊन यायचं. तर इथे मी इन्स्टंट गुलाबजामुन प्रेमिक्सचं पॅकेट घेऊन आलेले आहे. तर अशा पद्धतीचं पॅकेट मिळतं. तर तुम्हाला किती गुलाबजाम करायचे त्यावर छोटं मोठं पॅकेट तुम्ही घेऊन येऊ शकता. तर मी इथे छोटं पॅकेट घेतलेलं आहे, त्यामुळे सगळं आपल्याला पॅकेट फोडून घ्यायचे आणि एका बोलमध्ये घालून घ्यायचे. तर एकदा पॅकेट फोडलं की ते वन टाईम यूजच असतं, त्यामुळे शक्यतो जसं तुम्हाला हवं आहे त्या पद्धतीनेच पॅकेट आणायचं. तर आता आपल्याला हे काही करायची गरज नाही आहे, इन्स्टंट असल्यामुळे फक्त आपल्याला दूध घालायचं आहे यामध्ये आणि हे मळून घ्यायचे. तर इथे आपल्याला दुधाचाच वापर करायचा आहे मळताना. जर इथे पाण्याचा वापर केला तुम्ही तर ते थोडेसे पांचट होतील, त्यामुळे दुधाचाच वापर करायचा आहे. आणि थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे मळून घ्यायचे. तर इथे बऱ्यापैकी मळून झालं आहे, पण थोडंसं स्टिकी वाटतंय, त्यामुळे आता इथे मी तेलाचा हात लावून घेणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही तूप देखील वापरू शकता. इथे पुन्हा 1-2 मिनटं आपल्याला हे मळून घ्यायचे तेलाचा हात लावल्याच्या नंतर, आणि झाकण लावून आपल्याला हे 10 मिनटं साईडला ठेवून द्यायचे. तर आपलं हे पीठ आपल्याला सेट होण्यासाठी 10 मिनटं वाट पाहावी लागेल. तोपर्यंत आता आपण पाक करून घेऊया. तर गॅसवर आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. तर इथे मी कढईचा वापर करणार आहे, तुम्हाला ज्यामध्ये पाक करायचा तुम्ही त्याचा वापर करून घेऊ शकता. तर कढईमध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर इथे मी 1.5 वाटी साखर घालून घेणार आहे. एवढा पाक आपल्याला पुरेसा आहे. जर तुम्हाला जास्त पाक आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आणि अर्धी वाटी इथे मी पाणी घालून घेणार आहे. तुम्ही जर साखरेचं प्रमाण वाढवलं तर पाण्याचं देखील तुम्हाला प्रमाण थोडंफार वाढवावं लागेल. तर 10 मिनटात हा पाक तयार होतो. तर आपला पाक तयार झाला आहे, आपण साईडला ठेवून देऊया. आणि आपलं पीठ देखील छान सेट झालं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे बॉल्स करून घेऊया. तर जेवढ्या आकाराचे तुम्हाला बॉल्स करायचे आहेत तेवढ्या आकाराचे तुम्ही करून घेऊ शकता. पण थोडासा वेगळा ट्विस्ट देण्यासाठी मी इथे हे पीठ 2 पार्टमध्ये डिवाईड केले, एक छोटा पार्ट आणि एक मोठा पार्ट. तर छोटा पार्ट आपल्याला घ्यायचा आहे, मोठा पार्ट जो आहे तो साईडला ठेवून द्यायचा आहे. तर आपण जो छोटा पार्ट घेतला आहे त्यामध्ये आपण कलर ॲड करणार आहोत. जसं लग्नात वगैरे गुलाबजाम मिळतात त्या पद्धतीने थोडेफार मला गुलाबजाम करायचे होते, पण माझ्याकडे येलो कलर किंवा ग्रीन कलर असं काही नव्हता, त्यामुळे मी थोडेसे वेगळे असे म्हणून ब्ल्यू कलर घालून घेतलेला आहे. हा फूड कलर आहे. छान आपल्याला त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर मस्त इथे एकजीव करून मी मळून घेतलेला आहे. मस्त असा कलर आलेला आहे. आता इथे आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर पूर्णपणे आपण पहिले याचे छोटे छोटे बॉल्स करून घेऊयात. छोटे केले की ते दिसायलाही छान दिसतील, त्यामुळे इथे मी छोटे छोटे बॉल्स करून घेणार आहे. हे कलर वगैरे ऑप्शनल आहे, तुम्ही डायरेक्ट तसं देखील करून घेऊ शकता. मी इथे कलरफुल करणार आहे त्यामुळे इथे कलरचा वापर केलेला आहे. तर इथे सगळे बॉल्स आपले करून झालेले आहेत. तर आपण जो मोठा पार्ट साईडला ठेवला होता त्यातलं थोडंसं पीठ काढून त्याचा छोटा बॉल्स करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपण पुरणपोळीची जशी पारी करतो त्या पद्धतीने इथे मी पारी करून घेतलेली आहे. आणि आपण जे ब्ल्यूवाले गुलाबजाम केले होते त्यातला एक बॉल्स घ्यायचा आहे आणि तो यामध्ये स्टफ करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी इथे स्टफ करून घेणार आहे. मस्त असे आपले इथे ब्ल्यू कलरमध्ये गुलाबजाम तयार होणार आहेत. तर आपण हे सील करून घेऊया.
अजिबात फुटणार नाही आहेत हे. छानपैकी सील करून घ्यायचे, तेलामध्ये तळताना फुटत नाहीत. तर मस्त सील करून झाल्याच्यानंतर पुन्हा ह्याला गुलाबजामुनचा शेप द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने थोडासा हलक्या हाताने प्रेस करून बॉल्स करून घ्यायचं आहे. तर इथे अशाच पद्धतीने सगळे बॉल्स आपण स्टफ करून घेतलेले आहेत आणि आपलं तेल देखील बऱ्यापैकी गरम झालं आहे. आता आपण थोडे थोडे यामध्ये गुलाबजामुन तळून घेऊयात. तर जास्त एकदम घालायचे नाही आहेत, कारण आपण मोठ्या साईजमध्ये केलेले आहेत, त्यामुळे ते आणखी थोडेसे फुलतील. हलक्या हलक्या हाताने चमच्याने मिक्स करून आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. थोडाफार इथे गोल्डन कलर आलेला आहे. आणखी थोडासा आपल्याला डार्क करायचा आहे, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात. तर थोडेफार असा काळपट असा कलर आला की आपल्याला हे गुलाबजाम काढून घ्यायचे आहेत. तर तेलामध्ये घातल्याच्यानंतर ते आणखी थोडेसे फुललेले आहेत आणि पाकामध्ये घातल्याच्यानंतर ते आणखी थोडेसे फुलणार आहेत. तो अंदाज घेतच आपल्याला तळताना गुलाबजाम तळून घ्यायचे. तर दुसरी बॅच देखील अशाच पद्धतीने मी तळून घेतलेली आहे. सगळे आपले झालेत. थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला हे पाकामध्ये घालून घ्यायचे. पण पाक आपला थोडाफार कोमट पाहिजे. तर हे आपण सगळे गुलाबजाम पाकामध्ये घोळवून घेऊ आणि एक 10 मिनटं वाट पाहायची आहे. तर ते छान सेट होतील 10 मिनटानंतर. तर 10 मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता आपले गुलाबजाम जम्बो गुलाबजाम झालेले आहेत. पाकामध्ये घातल्याच्यानंतर ते आणखी थोडेसे फुलून आलेले आहेत. तर एक गुलाबजाम मी कट करून दाखवते. मस्त असे आपले इथे जम्बो गुलाबजाम तयार झालेले आहेत आणि कट केल्याच्यानंतर आपण जो आतमध्ये कलर घातला होता तो देखील फारच सुंदर दिसतोय. तर एक मी कट करून दाखवते. तर मस्त हा आपला जम्बो गुलाबजाम, मोरपंखी गुलाबजाम इथे तयार झालेला आहे. तर आजचा हा मोरपंखी जम्बो गुलाबजाम तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा. भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा. बाय.